हे भावांना आणि बहिणींनो, कशात तुम्ही? नक्कीच मजेत असणार आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या चॅनलवर. तर आज आपण जात आहे वणीला, सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला, मातेच्या दर्शनाला जातोय, दुसऱ्या मालेला जातोय. आणि आज बघू, पप्पा बोलले जर 12 आधी पोचलो तर आपल्याला आरती पण भेटेल. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्याला तिकडे आतमध्ये फोन यूज करायला भेटतो, तर तिथले मी व्हिडिओ पण टाकेल, फोटो पण टाकेल. तर अजून कोणी इन्स्टाला फॉलो नसेल केला तर मी ते इन्स्टाचं माझ्या आय डी देतो. दोन्ही आय डी आहे, दोन्ही आय डीला फॉलो करा. एक आय डीवर मी रील्स टाकतो आणि एक आय डीवर माझं ॲक्टिव्ह जास्त असतं. सो फॉलो करा लवकरात लवकर. आणि जो कोणी चॅनलवर नवीन असेल त्याने यूट्यूब चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट्समध्ये जय श्रीराम टाकायला विसरू नका, मी छत्रपती शिवाजी महाराज टाकायला विसरू नका. तर चला आता आपण निघूया आणि बाहेर कोण कोण आले तुम्हाला दाखवतो मी. सर्वात पहिला तर शिवानिधीची आई आली, म्हणजे जिजूंची आई आली आहे, शिवानिधीची सास. हे बघा, आणि अजून बाहेर मोनिश दा आलाय, तर तुम्हाला मोनिश दाला पण भेटतो. तर चला चला, तर निघले आता आम्ही मोनिश. चलो, तो यो गाडीत झोपलेला आणि मी झोपलो नव्हतो. बघा कोण झोप. आता नाश्ता करायला थांबलोय. तू का खात रा? चला आता चालू आहे दर्शनाला. आता आपण पोचलेलो आहे वणीला आणि मी झोपलो होतो, गाडी नाही. आता जरा फ्रेश झालो आहे. बघा डायरेक्ट मधनं आलो आहे. कर मोनिता व्ही आय पी असा जायचा का? चार लोक बघून बोलली भजन चायला डायरेक्ट घुसतान रे. हा, मग त्याच सांगता ना. आता कसला हलो डायरेक्ट आपल्या आठी लोक पण दाबवतात ते. चेकिंग बिकिंग काही नाही. आता बघ ना, जागच घुसू, टेन्शनच नाही. तिकडे जितो लोक बाहेर येतात तिथं आम्ही आतमध्ये जातो. Thank you.
आई कसा झाला दर्शन? जिनेल दर्शन कसा झाला? एकदम आदमती डायरेक्ट. तर चला आता दर्शन करून आलेलो आपण खालती आणि खूप छान असं दर्शन झालं एकदम डायरेक्ट आणि फोटो वगैरे काढायला भेटले आणि माझ्या व्हिडिओ पण आहेत आरती करताना. आणि आता आपण जाऊया, आता बघूया नाश्ता नाही आता जेवायचा टाईम झाला तर जेवायला जाऊया. आणि आपल्यासोबत कोण कोण होते ते पण दाखवतो आणि कोणी दर्शन करून दिला ते पण दाखवते. मी मामा आहे तिथलेच वणीचे, पप्पांचे खास एक एकदम मी मामाच मानतो आणि मामाच येते. आणि हा एक दादा होता. थँक्स फॉर व्हिडिओ दादा, व्हिडिओ काढून दिल्याबद्दल खूप धन्यवाद. तुला किती वर्ष झाली इथे? ते तरी थोडा दुकानावर आपल्याला एकदम वयस्कर माणूस शोधायला लागेल. लाजत होता का व्हिडिओ काढत होता? हा घे इथं आहे. तर चला आता मोनित आणि मागवल्यान छोले भटुरे. मनीजा तुम्ही मागवल्यान? आणि हे मामा सर्व आम्हाला दर्शन देणारे. मामा एक हा एक मामा आणि हे दीपक मामा. यावी आम्हाला दर्शन केला डायरेक्ट. आणि साब्याचे दीपक भगत आणि आपली सगळी फॅमिली. तर चला आता आपण खाऊन घेऊया, रास भूक लागले आपल्याला. यो बघ काचर काचर करते. चला प्रसाद घेतलेला आहे. चला आता निघूया आपण. खूप छान दर्शन झालं आपलं. आणि पाहता बघा आता दांडक घ्यायला उतरलाय. आणि माणसं दांडक अशी बघतात तर समोर तो दांडू खातात बघूनच घाबरला पाहिजे. तर आता आम्ही रस्त्यात थांबलोय, वणीगडाच्या डोंगरी थांबलोय आम्ही आता. ते पण कुठे तुम्हाला दाखवतो, तुम्ही प्लेस बघाल एवढा भारी आहे. नाही बघा पुरा खुला. पप्पा आणि मुनीचा फुला इकडं फुरत आहेत म्हणजे त्यांची माणसं पण आहेत. पप्पा पण हेल्प करतात, पप्पांना आवडतो असा फुला बिला फला बिला खुराला. डायरेक्ट ताजी ताज्या गोष्टी पप्पांना घ्यायला आवडतात फ्रेश. जरा आपण फोटो बिटो काढू, व्हिडिओ काढू. झेंडूची फुला झेंडू झेंडू. लेट आल्यावर कसे मला दसऱ्याला जमतात ना ती फुलं.
नाही ना सांगतीच घ्या तेवढ्यात आणि तू न आलीस ना पुराला फुला आम्ही तिघा वीस कुरली मग कवरी फुला टिक्की भरली आपली नक्की इकडे पाऊस आला नाही तर अजून खुरणार होतो आम्ही तर पाऊस आले तर चला आता आम्ही आता आलो टांबोल्यांच्या शेतात टमाटर की खेती में आ गए हम लोग टोमेटो के खेती में हम अभी आ गए और आम्ही टमाटो खाचो फ्रेश टमाटो खुरके खायचं आम्हाला हे बघा आता खुरील टमाटो चांगला बघून कौशा बघतो शोधते इकडे तिकडे भेटला फूस त्याला फूस पण मका पण मधीन मका मधीन आमट टायर खाला कसं लागत परत एकदा मनीष दादा पुरा खुलाचे एजंट वाचता बघाय कसं टिचुक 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 माझं काही नंतर ना उपवास असतील ना हो तिथे सर्व हे केलं ना ते बघा बिगारी कामगार करून आलेले किती मजुरी होती रे तुला सव्वा तीनशे का मला 225 मजुरी छोटा होतो का मी काम ठीक आहे इकडे बघा मिनी आवरी पिशवी आणि सवरी पिशवी इकडे शेतात आलतो आता माझा फोन स्विच ऑफ होऊ शकतो पण पप्पाचा फोन आहे आपल्याकडे काही टेन्शन नाही त्याच्यात ब्लॉगिंग करेल नाही तर डायरेक्ट घरी गेलो भेटेल तुम्हाला कुठे गरबा खेळायला गेलो तर ब्लॉग बघत राहा एंडपर्यंत बघा लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असा सपोर्ट करा मग पिशवी पाटली करा शिवा कर गुवाम बिवान पहिला ग हा ही बघा जिनल हल्दी कुंकू चालले नंबर देऊन ठेव तुझा लागला त्या कधी आल्यावर या बरं तिथं आता आपण आलोय वणीवरनं घरी जस्ट घरी आलो टाईम झाला फ्रेश वगैरे झालो केतन पण रेडी झालाय मी पण रेडी झालो कुठेतरी गरबा खेळूया आता गावात वगैरे आणि हे बघा बनी आल्या फुला करल्या सगळे आणि आवरी फुला आम्ही खुरली वाटतंय का तुम्हाला कवरी आहेत बघ ती फुला तर आपलो आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये सांगा कसं वाटलं तर अजून आहे एंडिंग नाही आहे तर बघा पूर्ण तर आता चला भेटतोय नंतर
भेटवाट करतो व्यासपीठावरती पुन्हा मोहिनीला यासाठी आपल्या असं आपण देऊया मुलींमध्ये त्याच्या मुलीचं नाव आहे ज्योत्स्ना इंगळे चला अजून चिठ्ठी काढायची काढ चिठ्ठी नाव आहे साधू संजय रंजक आहे का ये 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 आणि बक्षीस देण्यासाठी मी इन्व्हाइट करतोय रितेश मोहन पाटील दादा यायचं रितेश आता यायचं लवकर यायचं आणि बक्षीस आम्हाला लाभलंय नक्कीच लहान मुलांसाठी जो लकी ड्रॉ असं नैतिक प्रदीप पाटील यांच्याकडून आम्हाला बक्षीस आलं चला आता आलोय घरात आणि माझा अवतार असा झाले ना एकदम कारण की आखी धुलीन घामान भरलोय मी तर चला आता चेंज करूया आणि मी ब्लॉग इथेच एंड करतोय तर तुम्हाला जाता जाता एवढंच सांगेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला असंच सपोर्ट करा आणि अजून नवीन ब्लॉग्स पाहण्यासाठी बेल आयकॉनला दाबून ठेवा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येणार तर चला आता बाय बाय गुड नाईट टेक केअर